आपल्यासोबत भाजपचे ज्येष्ठ नेते आणि माजी नगरसेवक सज्जन काका रावराणे आहेत, ज्यांनी अनेक निवडणुका बघितलेल्या आहेत आणि आत्ता देखील ते वयोवृद्ध झाले असले तरी नितेश राणे यांच्या विजयासाठी मेहनत घेत आहेत. यांच्याशी आपण आजचा थेट गप्पा मारणार आहोत. काका, काय सांगाल? गेल्या महिनाभरापासून आपण देखील नितेश राणेंच्या हॅट्रिकसाठी आपले प्रयत्न सुरू आहेत, त्यांच्या विजयासाठी आपलाही खारीचा वाटा आहे. एकंदरीत वैभववाडी तालुक्याची काय परिस्थिती आहे आणि कशा पद्धतीने याचं नियोजन नितेश राणेंच्या निवडणुकीचं केलं जात आहे, काय सांगा? आता वैभववाडी तालुक्यात हे नितेश राणेसाठी सगळे कार्यकर्ते या जीवाचे रान करून रात्रंदिवस हे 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 फिरतात आणि नितेश राणेंना जास्तीत जास्त मतं मिळावी या दृष्टीने त्यांचे प्रयत्न सुरू आहेत. त्याप्रमाणे या उद्या 2 दिवसात हे आपले वैभववाडी तालुक्याचे ज्येष्ठ नेते आणि हे विनोद तावडे यात येणार आहेत नितेश राणेंच्या प्रचारासाठी. इथं विनोद तावड्यांचा मोठा या मतदारसंघाचा परिचय आहे. त्यांनी इथं या खेड्यात त्याने मोठं कॉलेज काढलं आहे आणि गोरगरिबांची लोक आज बरीच लोक आज शिकून मोठ्या नोकरीला लागलेले आहेत. त्यात ह्या विनोद तावड्यांचा मोठा वाटा आहे. आणि हे आता नितेश राणे असं आहे, पूर्वी इथं यशवंत एकनाथ आमदार होते, ते ह्या तालुक्यामधून कायम त्यांना 1 नंबरची मतं पडायची आणि त्याने या तालुक्यांसुद्धा त्यावेळी त्यांनासुद्धा की महाराष्ट्रात 2 नंबरमध्ये आमदार हे त्यावेळी यशवंत पाटील आले होते. पण यावेळी आमच्या सर्व तालुक्याच्या लोकांचा हा व्यवहार आहे की यावेळेला नितेश राणे हे महाराष्ट्रात 1 नंबरच्या लीडने हे निवडून येणार असे आमचे कार्यकर्ते सगळे हे तालुक्यातले रात्रंदिवस प्रयत्न या 3 वैभववाडी, कणकवली, देवगड तालुक्यामध्ये इकडचे हे कार्यकर्ते तिकडे जाऊन फिरतात. आमचे पाहुणे कोणतरी हे सगळे लोक आहेत, त्यांना विनंती करून हे 1 नंबर एका तालुक्या या राज्यामध्ये हे 1 नंबर येऊन विधानसभेत पहिल्या दिवशी 1 नंबरमध्ये आता विधानसभेत जरा आत गेले पाहिजे. सर्व आमदारांनी बघितलं पाहिजे 1 नंबरचा हा महाराष्ट्रात हा येणारा हा आमदार कोण म्हणू. आणि हे सर्व जे आहे ना ते 1 नंबरने निवडून येणार महाराष्ट्रात. काका, विनोद तावडेंचा वैभववाडी तुम्ही म्हटल्याप्रमाणे मोठा प्रस्थ आहे, मोठा पाहुणे वर्ग आहे आणि त्याचा फायदा नितेश राणेंना कशा पद्धतीने होणार आहे? आता नितेश राणे म्हणजे हे विनोद तावडे म्हणजे या तालुक्याचा भाचा आहे, आमच्या बहिणीचा पोरगा आहे आणि त्याने ह्या आपल्या आजीच्या नावाने इथं हे मोठं कॉलेज काढलं होतं. यापूर्वी इथली मुलं जायची कोल्हापूर, मुंबई इकडे शिकायला जायची. आता BSc MSc पर्यंत या वैभववाडीत आपली घरातली गुरं राखून ह्या BSc MSc आज लोक हे झालेले आहेत. हे सगळी मुलं जी हजारो मुलं जी आजी दर वर्षाला ही कॉलेजमधून बाहेर पडतात. ह्याला सर्व श्री हे यांचा विनोद तावड्यांचा आहे. आणि त्यामुळे हे लोक सगळे उद्या विनोद तावडे येणार म्हणून लोक सगळे मिटिंगला येणार आहेत, सगळे त्यांचा जे काय करणार आहेत आणि विनोद तावडेच हे करणार. विनोद तावडेंचा जो इथला सहभाग आहे, इथला लोकांशी असलेला सहवास आहे, त्याचा फायदा नितेश राणेंना होणार आहे, किती होणार आहे? इथं विनोद तावडेचं कॉलेज असल्यामुळे प्रत्येक घरातलं मुलं आहेत ती कॉलेजला आहेत आणि हे ऑटोमॅटिक हे विनोद तावडेंचा तिथं प्रत्येक घरात विनोद तावडे गेलेले आहेत. आणि ते विनोद तावडे या राणेसाहेबांच्या नितेश राणेच्या प्रचारासाठी मुद्दाम होऊन इथं येणार आहेत आणि विजयाचा तुरा लावून म्हणजे विजयाचा तुरा लावणारच आणि महाराष्ट्रात 1 नंबरने नितेश राणे निवडून येणार. धन्यवाद काका. हे होते सज्जन काका. आपण जे पाहिलं की गेले अनेक वर्ष यांनी वैभववाडीच्या राजकारणात
काम केलेलं आहे आणि नितेश राणेंचा विजयाचा विश्वास व्यक्त केला आहे. त्याचबरोबर या विजयात विनोद तावडे यांचा देखील मोठा वाटा असणार आहे, कारण विनोद तावडे हे या वैभववाडी तालुक्याचे भाचे आहेत आणि त्यांचे पाहुणे आहेत आणि या सर्व मंडळींचा हातभार लागून, त्याचबरोबर इथली कार्यकर्ते मंडळी आहेत, या सर्वांच्या बळाच्या जोरावरती आणि नितेश राणेंच्या विकास कामांच्या जोरावरती नितेश राणे हॅट्रिक तर करणार आणि महाराष्ट्रात 1 नंबरचं मताधिक्य देखील त्यांना मिळेल असा विश्वास श्री राव राणे यांनी व्यक्त केलेला आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.